आणि आवाज पण बदलतो आता तुझा जास्त. माझ्या नावाचं केस असतं. हे असले केस माझ्याकडे यायला लागले तर त्या महिन्याला किचकट का? किचकट केस म्हणजे ते लय वैतागले. टोलपीशी बोला, हे करा ते करा. काही काय केस जोपर्यंत क्लोज होत नाही ना, ती 3 जर व्हिजिट केली तर पहिला माझ्या मेलला मी लागते जास्त ती. हो, मग तुम्ही CC मध्ये असणारच ना. आता याच्याने काय डॅमेज नाही होणार ना माझ्या कॉम्प्युटरला, म्हणजे हार्ड डिस्कला. आता काय राहिलं तरी काय याच्यामध्ये तर